नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आजच्या नवीन वर। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या नवीन चॅटच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी माहिती पाहणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेबद्दल सर्वात मोठ्या ठिकाणी बातमी आलेली आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे। व्हिडिओवरती तुम्ही नवीन असल्यास सर्वांनी व्हिडिओला आताच लाईक करून द्यायचा आहे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही। आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी आताच खाली लाल बटणावरती क्लिक करा आणि प्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडून 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेबद्दल कोणती नवीन नवीन मिस होणार नाही आहे। तर बघा मित्रांनो, ठिकाणी महत्त्वाची बातमी आहे, तुम्ही पाहू शकता, तुम्हाला पाहायला मिळणार आहे। रिझल्टबाबत ठिकाणी महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे सर 10वी आणि 12वीचे जे निकाल आहे ते निकाल या ठिकाणी लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे। तर विद्यार्थ्यांनो, तुमचं जे निकाल असणार आहे तर ते निकाल या ठिकाणी लांबणीवर कशाप्रकारे पडले जाणार आहे, त्याचं कारण या ठिकाणी काय, याची थोडक्यात तुम्हाला माहिती बघायची आहे। तर बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून 10वी आणि 12वीच्या परीक्षा घेण्यात येत आहेत। अनेक अडचणींनंतर 10वी आणि 12वीच्या परीक्षेचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत आहे। आता बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून 10वी आणि 12वीच्या परीक्षा घेण्यात येत आहे आणि अनेक अडचणींनंतर 10वी आणि 12वीच्या परीक्षेचं आयोजन करण्यात येत आहे। आता बघा, विद्यार्थी 10वी आणि 12वीच्या परीक्षा देऊन निश्चित होत असताना आणखी एक नवी अडचण या ठिकाणी उभी राहिलेली आहे, ती म्हणजे असं की 10वी आणि 12वीच्या परीक्षांचे निकाल रखडण्याच्या ठिकाणी शक्यता निर्माण झालेली आहे। कारण तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्रातील विना अनुदानित शाळांच्या शिक्षकांनी त्यांच्या मागण्यांसाठी उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार घातलेला आहे। म्हणजेच मित्रांनो, जर तुमच्या ठिकाणी उत्तरपत्रिका जर तपासल्या गेल्या नाही तर तुमचा निकाल या ठिकाणी लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे। कारण तुम्ही जर बघितलं तर निकाल या ठिकाणी तयार करण्यासाठी अगोदर तुमच्या ठिकाणी मार्क्स चेक करणं, तुमची उत्तरपत्रिका ठिकाणी चेक करणं खूप गरजेचं आहे आणि त्यानंतर तुमचे संपूर्ण जे मार्क्स त्या ठिकाणी एकत्रित गोळा केले जात असतात। पण जर तुमच्या ठिकाणी उत्तरपत्रिकाच तपासली गेली नाही तर तुमचा ठिकाणी रिझल्ट हा ठिकाणी तयार कसा होईल, हा ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे। आता बघा, यामुळे 10वी आणि 12वीच्या निकाल लांबण्याच्या ठिकाणी शक्यता निर्माण झालेली आहे। राज्याच्या शालेय शिक्षण विभागाकडून आणि महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून काय मार्ग काढता जाणार आहे हे पाहावं लागणार आहे। म्हणजेच मित्रांनो, जे या ठिकाणी बहिष्कार टाकण्यात आला आहे तर त्या बहिष्कार या ठिकाणी त्यावरती मित्रांनो काही तोडगा निघू शकतो का, आता यासाठी पाहावं लागणार आहे। कारण यांनी ज्या मागण्या मागितलेल्या आहेत त्या मागण्या जर या ठिकाणी जर मान्य झाल्या तर या ठिकाणी उत्तरपत्रिका चेक केल्या जाऊ शकतात। आता बघा, विना अनुदानित शाळांमधील शिक्षकांचा हा बहिष्कार आहे। आता बघा, राज्यात शिक्षण विभागाने विना अनुदानित तत्वावर शाळा सुरू करण्यास परवानगी देण्याचं धोरण या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर स्वीकारलेलं होतं। त्यानंतर विना अनुदानित शाळांना काही प्रमाणात अनुदान देण्यास सुरुवात केलेली होती। विना अनुदानित शाळांमधील शिक्षकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं असल्याने त्यांनी वेतन आणि इतर मागण्यांसाठी बहिष्काराचा ठिकाणी निर्णय घेतलेला आहे। विना अनुदानित शाळांमधील जवळपास 30,000 शिक्षकांनी 10वी आणि 12वीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार टाकलेला आहे। यामुळे 10वी आणि 12वीचा जो निकाल आहे तो ठिकाणी लांबण्याची शक्यता निर्माण झालेली आहे। म्हणजेच मित्रांनो, जर ह्या ठिकाणी बहिष्कार अशाच प्रकारे जर या ठिकाणी टाकल्या गेला तर तुमच्या ज्या उत्तरपत्रिका त्या ठिकाणी चेक होणार नाही आणि जर उत्तरपत्रिका चेक झाल्या नाही तर तुमचा जो निकाल आहे तो ठिकाणी नक्कीच लांबण्याची शक्यता वर्तवली जात आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचा ठिकाणी निकाल जर लांबला तर तुमची जे पुढील ॲडमिशन प्रोसेस असेल, म्हणजेच मित्रांनो 11वी 12वीचे जे तुमच्या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस आहे त्या ठिकाणी लांबू शकते। आणि नंतर मित्रांनो, जे 12वीचे विद्यार्थी असतात त्यांना ठिकाणी पुढे आणखी या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असतं, ती सुद्धा ठिकाणी प्रोसेस लांबू शकते। त्यामुळे जर निकाल अडकींनी जर लांबला तर पुढील ॲडमिशन प्रोसेस नक्की लांबणार आहे। त्यामुळे तुमच्या उत्तरपत्रिका चेक होणं खूप गरजेचं आहे आणि जर उत्तरपत्रिका वेळेवरती चेक झाल्या तर तुमचा रिझल्ट हा वेळेवरती जाहीर होईल आणि जर रिझल्ट हा वेळेवरती जाहीर झाला तर तुमची ज्या पुढील ॲडमिशन प्रोसेस असेल ते सुद्धा ठिकाणी वेळेवरती होणार आहे। म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यावर तुमचं काय मत आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवायचं आहे। म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचं मत कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा, एकही विद्यार्थ्यांचं उत्तर कामा नये। कारण तुम्हाला सांगितलेलं आहे आपल्या चॅनल तुम्हाला 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेबाबत संपूर्ण अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली जात असते। म्हणून सर्वांनी लवकरात लवकर आताच खाली लाल बटणावरती क्लिक करा आणि फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला या चॅनलती 10वी 12वी रिझल्ट संबंध सुद्धा संपूर्ण अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे। म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम चॅनल जॉईन झालं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून जॉईन व्हायचं आहे। संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी बघणार आहोत, पण त्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे, ती सूचना बघा जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल। तर बघा विद्यार्थ्यांनो, ठिकाणी महत्त्व सूचना अशी की विद्यार्थ्यांनो अनअकॅडमीतर्फे ठिकाणी एक महत्त्वाची ऑफर आहे, त्या ऑफरचं नाव मित्रांनो क्रिएटिव्ह कॉर्नर हिज बॅक। म्हणजेच मित्रांनो, क्रिएटिव्ह कॉर्नर या ठिकाणी ऑफर आली आहे। यामध्ये मित्रांनो, तुम्ही 9वी 10वी 11वी आणि 12वी जर असाल तर विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही अनअकॅडमी सबस्क्रिप्शन घेत असाल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला ठिकाणी एक्स्ट्रा सबस्क्रिप्शन जर हवं असेल तर ही ऑफर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे। कारण विद्यार्थ्यांनो, ह्या ऑफरमुळे जर तुम्ही अनअकॅडमी त्या ठिकाणी 12 महिन्यांचं किंवा त्याहून अधिक महिन्याचं ठिकाणी सबस्क्रिप्शन जर घेतलं तर तुम्हाला अनअकॅडमीतर्फे ठिकाणी 3 महिन्यांचं एक्स्ट्रा सबस्क्रिप्शन या ठिकाणी फ्रीमध्ये देणार आहे। म्हणून सर्वांनी
लवकरात लवकर या ऑफरचा फायदा करून घ्या, कारण ही जो ऑफर असणार आहे ही ऑफर डिग्री लिमिटेड कालावधीसाठी असणार आहे। म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी चांगला प्रकारे अभ्यास करायचा असेल किंवा त्यांना डिग्री फ्युचरमध्ये चांगल्या प्रकारे करिअर करायचं असेल तर सर्वांनी हे सबस्क्रिप्शन लवकरात लवकर घेऊन घ्या, कारण तोपर्यंत डिग्री चांगल्या प्रकारे अभ्यास करता येणार आहे। म्हणून विद्यार्थ्यांनी तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची लिंक दिली आहे, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आणि इकडे ॲपवर जायचे, त्या डिग्री तुम्ही गेल्याच्यानंतर तुम्हाला त्या डिग्री 12 महिन्याचे किंवा त्याहून अधिक महिन्याचे डिग्री सबस्क्रिप्शन घ्यायचे, आणि जर तुम्ही ते सबस्क्रिप्शन घेतलं आणि त्या डिग्री तुम्ही जर AKN कोड हा कोड जर यूज केला तर तुम्हाला 10% डिस्काउंट त्या डिग्री मिळणार आहे। म्हणजेच तुम्हाला डिग्री डबल फायदा होणार आहे। प्लसमध्ये डबल फायदा असा की तुम्ही जर AKN कोड वापरला तर तुम्हाला 10% डिस्काउंट मिळणार आहे। प्लसमध्ये तुम्ही डिग्री 12 महिन्याचे किंवा त्याहून अधिक महिन्याचे सबस्क्रिप्शन जर घेतलं तर तुम्हाला अनएकॅडमीतर्फे 3 महिन्याचे डिग्री एक्स्ट्रा सबस्क्रिप्शन फ्रीमध्ये देणार आहे। म्हणून सर्वांनी लवकरात लवकर या ऑफरचा फायदा घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला या डिग्री एक्स्ट्रा सबस्क्रिप्शन फ्रीमध्ये देणार आहे। आणि जर तुम्ही सबस्क्रिप्शन घेत असाल आणि त्या डिग्री तुम्हाला जर 10% डिस्काउंट हवं असेल तर फक्त कॅपिटलमध्ये AKN हा कोड यूज करा, तुम्हाला 10% डिस्काउंट त्या डिग्री मिळणार आहे। म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी कॅपिटलमध्ये AKN कोड वापरायचे, जेणेकरून तुम्हाला 10% डिस्काउंट त्या डिग्री मिळणार आहे। म्हणजे जर कोणताही विद्यार्थी अनएकॅडमी कोणत्याही कॅटेगरीमध्ये आणि किती डिग्री सबस्क्रिप्शन जर घेत असेल आणि त्या विद्यार्थ्याला त्या डिग्री 10% डिस्काउंट जर हवं असेल तर फक्त AKN कोड वापरा, तुम्हाला 10% डिस्काउंट त्या डिग्री मिळणार आहे। जर तुम्हाला सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। म्हणून सर्वांनी लवकरात लवकर सबस्क्रिप्शन घेऊन घ्या, ही ऑफर डिग्री लिमिटेड कालावधीसाठी असणार आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, अनएकॅडमीतर्फे डिग्री तुमच्या अभ्यासासाठी काही महत्त्वाचे बॅचेस लॉन्च करण्यात आले आहे। जर तुम्हाला या बॅचमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला ती सबस्क्रिप्शन डिग्री घेणं खूप गरजेचं आहे। आता बघा मित्रांनो, डिग्री महत्त्वाची बॅच आहे अर्ली अचीवर बॅच फॉर PCM अँड इंग्लिश। आता बघा तुम्ही डिग्री पाहू शकता, ही जो बॅच असणार आहे डिग्री 6 एप्रिल स्टार्ट होणार आहे। तुम्ही डिग्री पाहू शकता, हिंदीमध्ये तुम्हाला डिग्री शिकवलं जाणार आहे, संपूर्ण तुमचा डिग्री जो फुल सिलेबस असेल तो डिग्री कंप्लीट केला जाणार आहे। जर तुम्हाला या बॅचमध्ये जॉईन व्हायचं असेल तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि तुम्ही डिग्री बॅचमध्ये जॉईन होऊ शकता। आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला कोणत्याही बॅचमध्ये किंवा तुम्हाला अनएकॅडमीमध्ये फ्रीमध्ये टेस्ट द्यायची असेल आणि तुम्हाला त्या डिग्री जर फ्रीमध्ये टेस्टला जॉईन व्हायची असेल तर फक्त कॅपिटलमध्ये AKN कोड वापरा, तुम्ही त्या डिग्री कोणत्याही बॅचमध्ये आणि कोणत्याही टेस्टला डिग्री फ्रीमध्ये देऊ शकता। म्हणून सर्वांनी AKN कोड त्या डिग्री वापरायचे, जेणेकरून तुम्हाला डिग्री खूप जास्त प्रमाणात फायदा मिळणार आहे। आणि जर कोणत्याही विद्यार्थी अनएकॅडमी सबस्क्रिप्शन घेत असेल आणि त्या विद्यार्थ्याला जर 10% डिस्काउंट हवं असेल तर फक्त AKN कोड वापरा, तुम्हाला 10% डिस्काउंट त्या डिग्री मिळणार आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। आणि जर विद्यार्थ्यांनो तुम्ही डिग्री अनएकॅडमीमध्ये जर क्लास 11 डिग्री सबस्क्रिप्शन जर घेतलं तर तुम्हाला डिग्री क्लास 12 सबस्क्रिप्शन डिग्री प्रीमियम दिली जाणार आहे। म्हणून सर्वांनी लवकरात लवकर ऑफर तुम्हाला फायदा घ्यायचं आहे। म्हणून सर्वांनी 11 सबस्क्रिप्शन घेऊन घ्या, जेणेकरून तुम्हाला 12 डिग्री सबस्क्रिप्शन प्रीमियम दिली जाणार आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, अनएकॅडमीमध्ये डिग्री एक आणखी महत्त्वाची बॅच आहे, ती बॅचचं नाव मित्रांनो अर्ली अचीवर ऑल सब्जेक्ट बॅच। ही बॅच डिग्री 23 मार्चपासून स्टार्ट झाली आहे। जर तुम्हाला या बॅचमध्ये जॉईन व्हायची असेल तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। जर सर्वांनी लवकरात लवकर डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करा, लवकरात लवकर त्या डिग्री जा आणि गेल्याच्यानंतर ह्या बॅचमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता। आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्रिप्शन लवकरात लवकर घेऊन घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या डिग्री आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करता येणार आहे। आणि सबस्क्रिप्शन घेताना जर तुम्ही AKN कोड वापरला तर तुम्हाला 10% डिस्काउंट त्या डिग्री मिळणार आहे। म्हणून सर्वांनी AKN कोड त्या डिग्री कंपल्सरी वापरायचे, जेणेकरून तुम्हाला 10% डिस्काउंट त्या डिग्री मिळणार आहे। म्हणून सर्वांनी या ऑफरचा लवकरात लवकर फायदा करा, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या लिंकवरती क्लिक करा आणि चांगल्या प्रकारे तुम्ही डिग्री चांगल्या शिक्षकांकडे डिग्री अभ्यास करू शकता। तुम्ही डिग्री पाहू शकता, मॅथ, सायन्स, इंग्लिश, सोशल सायन्स सर्व सब्जेक्ट डिग्री कवर केले जाणार आहे, तुमचं संपूर्ण सिलेबस डिग्री कंप्लीट केले जाणार आहे। म्हणून सर्वांनी लवकरात लवकर सबस्क्रिप्शन घ्या, जेणेकरून तुम्ही डिग्री चांगल्या शिक्षकांकडे डिग्री फ्रीमध्ये या डिग्री अभ्यास करू शकता। आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्रिप्शन घेताना जर AKN कोड वापरला तर 10% डिस्काउंट तुम्हाला डिग्री मिळणार आहे। याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या लिंकवरती क्लिक करा आणि लवकरात लवकर या ऑफरचा तुम्हाला डिग्री फायदा घ्यायचा आहे। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण डिग्री संपूर्ण माहिती बघितली की 10वी आणि 12वीची जो निकाल आहे तो डिग्री लांबणीवर पडण्याची शक्यता कशाप्रकारे, त्याचं नेमकं कारण काय, याविषयी संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे। तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद।